सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा एक परिपूर्ण व्यायाम आहे. आपण आज सूर्यनमस्काराची सामान्य पद्धत पाहणार आहोत. एकच्या स्थितीमध्ये श्वास घ्यायचा, श्वास रोखून धरायचा, हात छातीपाशी, पायाची बोटे जुळलेली, शरीर सरळ. दोनच्या स्थितीमध्ये श्वास सोडत खाली जायचंय, हाताचे तळवे जमिनीला पूर्ण टेकवायचे, डोके गुडघ्याला टेकलेले, गुडघे ताठ. तीनच्या स्थितीमध्ये श्वास सोडत, श्वास घेत पुन्हा उजवा पाय मागे घ्यायचा आहे, डाव्या पायाची पिंडी आणि मांडी चिटकलेली, टाच उचलायची नाही, हात सरळ, नजर वरती. चारच्या स्थितीमध्ये श्वास रोखून धरायचा आहे, डोके, छाती, पाठ, गुडघा आणि पाय एका रेषेत, कंबर वर किंवा खाली न्यायची नाहीये, हात सरळ, नजर समोर. पाचच्या स्थितीमध्ये श्वास सोडत खाली जायचंय, डोक्याचं कपाळ, छाती, गुडघे आणि पायाची बोटं टेकलेली, कंबर थोडीशी वर उचलायची आहे, हात शरीराजवळ असले पाहिजेत, पोट अजिबात टेकवायचे नाही. सहाच्या स्थितीमध्ये श्वास घेत शरीर पुढे सरकून जास्तीत जास्त वर न्यायचं, जितकं वर पाहता येईल तितकं पाहायचं, शरीर भुजंगासनाच्या स्थितीमध्ये जातं. ही स्थिती कमरेची लवचिकता अत्यंत उत्तम वाढवते. 7च्या स्थितीमध्ये त्रिकोणासन होते, हात सरळ, कंबर जास्तीत जास्त वर उचलायची आहे, पायाच्या मागील टाचा उचलायच्या नाही, त्यामुळे मांडी, पिंडरी यांना खूप छान ताण बसतो, डोके जास्तीत जास्त खाली न्यायचं आहे. श्वास घेत 8ला उजवा पाय पुढे आणायचा आहे, पुन्हा एकदा उजव्या पायाची पिंडरी आणि मांडी चिटकलेली, पायाची टाच अजिबात उचलायची नाहीये, तरच ताण खूप छान बसतो, लवचिकता वाढते, कंबर जास्तीत जास्त खाली, मागील पाय सरळ, नजर समोर, हात सरळ. 8च्या स्थितीतून 9 मध्ये जाताना श्वास सोडत जायचंय, मागील पाय पुढे आणायचा, पुन्हा एकदा पाय सरळ, गुडघे ताठ, गुडघे वाकवायचे नाहीयेत, हाताचे तळवे टेकलेले, डोके गुडघ्याला टेकलेले, शरीर पुढे सोडून दिलं तर आपण जास्तीत जास्त खाली वाकू शकतो. श्वास घेत 10च्या स्थितीमध्ये जशी 1ची स्थिती होती तशी पुन्हा करायची आहे. हाताचा नमस्कार करून तो छातीपाशी आणायचा आहे, खाली पायाची बोटं चिटकलेली पाहिजेत, श्वास घेऊन पुन्हा सोडून द्यायचा. अशा रीतीने सूर्यनमस्कार पूर्ण होतो.